नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आज आलो आहे शिरगावला. बरं, शिरगावला का आलो आहे? तर आपल्या इकडे ना शिरगावमध्ये शिमगोत्सव दरम्यान छबीना हा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण किरण गोटल साहेब आहेत, त्यांच्या घरी आलो आहे. गेल्याच आपल्या छबीनामध्ये त्यांची ओळख झाली आणि ते आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. तर नमस्कार साहेब. नमस्कार. बरं आई, नमस्कार. नमस्कार. थँक्यू आमचे व्हिडिओ पाहता, त्याच्याबद्दल तुमचे आभार. थँक्यू. बरं किरण साहेब, कशा पद्धतीने हा शिमगोत्सव किंवा हा छबीना सेलिब्रेट होतो? ओके, आता हा आमचा पहिला छबीना आहे. तीन गाव मिळून तेच कार्यक्रम चालतात. बरोबर. हा पहिला छबीना. आता इथून म्हणजे छबिनाला सुद्धा आता उद्या पालखी दुसऱ्या गावामध्ये जाईल, कुंभाले म्हणून. मग तिथे त्यांची घरं घेणार, त्यानंतर पुन्हा तिथे छबीना होणार. बरोबर. पोपळीला जाणार, तिथेच म्हणजे गावातली घरं घेऊन जाणार छबिना. ही परंपरा आहे आमची. बरं, हा शिरगाव आहे ना? हा शिरगाव. बरं, इथे काय पद्धत आहे छबिनाची किंवा सहन वगैरे आहे किंवा कसं काय? तीन गावची सहन आहे ती आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. बरोबर. ओके, चला आता आपण यांच्या घरी मस्तपैकी भोजन करणार आहोत. त्याने आपल्याला खास इन्व्हाइट केलं आहे. जेवूया, नंतर आपण थेट पोचूया छबिनाकडे. इकडे कसं आहे, शिमगोत्सव म्हटलं की आपल्या इकडे आवर्जून कोकणात आहे ना वडे मटणाचा भेद असतो. जत्रोत्सवामध्ये आवर्जूनच असा प्रत्येकाच्या घरी जाल तर हा भेद असतो, वार ठरलेला असतो ना. अच्छा, आणि सरस चालतं ना असं पालखीमध्ये गेलेलं? चालतं. बरोबर. थँक्यू पाहुणचार केल्याबद्दल. बघा मंडळी, मग झटपट खाऊन घेतो आणि मग तुम्हाला नेतो छबिनाकडे. तर मंडळी, इकडे आल्याला ना तुम माझं स्वागत तर गुलालानेच केलं आहे. आल्याला म्हणतात ना गुलालाची उधळण झालेली होती, त्याच्यामुळे सगळे टोपीवर वगैरे गुलाल दिसत असेल. आता आपण पोहोचूया छबिनाकडे आणि अजून गुलाल उडण्याची शक्यता आहे. चला निघूया साहेब. बघा, गावाला असं सण म्हटलं ना अशी टोपी सदरा घातलंच पाहिजे. भावाला थोडंसं गुलाल वगैरे लावलं आहे. तू पण येतोयस ना परत एकदा? चल जाऊया पालखीकडे. तुझं नाव काय? तुझं? अच्छा, जाऊया ना आपण आता. अरे चला, धमाल हाय फाय दे. ते टाळी दे. आपले दादा आहे. दादा, तुमचं नाव काय? अक्षय.
चला मंडळी, आताच आहे ना पालखी होळीवर नाचायला आली आणि आता ही पालखी पुढे पुढे प्रत्येक कदाचित वाड्यांमध्ये प्रस्थान करेल. आपण साहेबांना विचार सर, आता कुठे पालखी जाणार? आता येईल पालखी सुतारवाडी म्हणून. आता होळीवर होती? आता होळीवर आहे. तीन वाड्यांची कसं काय गाव? असं काय नाही, पूर्ण गाव आमचं. होळी होळी नाही, ती गावाची गावाची गावाचं त्या ठिकाणी. आणि इथे असं पुढे वाड्या घेत घेत पालखी ठरलेले त्या ठिकाणी. बरोबर, त्याचबरोबर ते बाहुला बाहुले आणि सगळेच तसे देखावे किंवा मग सोंग वगैरे असतात ते सगळं. अरे वा, खूप छान आहे. आपण या शिरगावच्या छबिनामध्ये आपण आलो होतो आणि मस्तपैकी एन्जॉय केला. खरं तर अशा पद्धतीने गावगावच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, परंपरा आहेत, शिमगा सेलिब्रेट करण्याची किंवा शिमगा उत्सव दरम्यान अशा वेगवेगळ्या गोष्टी सुरू असतात कोकणामध्ये. तर त्यातल्या त्यात हा छबिना आपल्याला अनुभवत आला. आय होप तुम्हाला देखील हा छबिना आवडला असेल. लाईटनिंग केलेलं काय गुलालाची उधळण होत होती आणि काय फटाके आणि काय आतिषबाजी, विचारूच नका. अरे मजा आली, म्हणजे असं काहीतरी भव्य दिव्य पाहायला मिळालं इकडे. आणि या ठिकाणी आहे ना जसं थोडंसं लाईटनिंग वगैरे किंवा फायर शो वगैरे केले जातात, त्याचप्रमाणे ना इकडे पारंपरिकतेची देखील जोपासना केली जाते. ज्या मशाली भेटत होत्या ना त्याच्यामध्ये फक्त खोबऱ्याच्या वाट्या किंवा सुखं खोबरं होतं, म्हणजे अशा पद्धतीने. आणि ढोल पारंपरिक होते म्हणजे असं. सो नवीन पण काही गोष्टी आहेत, पण त्याचबरोबर पारंपरिकतेची जोपासना देखील केली गेलेली आहे. सो मंडळी, हा होता शिरगावच्या छबिनाचा व्हिडिओ. आय होप तुम्ही एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि नवीन कोणी चॅनलवरती आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. बघा अजून पण आवाज येतो आहे. आता हा कार्यक्रम रात्रभर चालू असणार आहे, पण आपल्याला जायचं आहे घरी, त्याच्यामुळे आपण बरोबर 1 वाजता इथून निघतो. शुभरात्री.